काही क्षण की साक्षात या व्यक्तीचा मरणस्थान भावनेत एकाएकी देह शांत झाला. स्वतःच विचार करतोय. कोणाच्या ठिकाणी प्रश्न ओळखण उलट पहा. यावेळी तुम्हा दोघांना जो जन्म दिला आहे तो मी दिला आहे. आमची मातृपितृ देवता आपण कोणाच्या ठिकाणी सगळं आम्हाला जन्म देण्याचं कारण तरी तुमच्या जन्माचं कारण जर हवं असेल तर पहा. यावेळी तुमच्या पित्याच्या संपूर्ण देहाचं निरीक्षण करा. तुम्हाला काय भासतंय? पिताश्री क्रोधाला तप्त झाला. पूर्ण देहाचा भडका उडतोय. क्रोधातून बाहेर पडतोय. सांगायच्या मुळाशी आपल्या मुखातून शब्द बाहेर पडू द्या. यावेळी पहा म्हणतोय या पिताच्या तुमच्या देहाचा नाह होतो आहे. याच्या मुळाशी कारण काय असेल? तुझ्या पिताचा जन्माला काहीतरी महत्व हवंय. त्याच्या पुढं तुम्ही या विश्वात वावरू लागला. बरोबर आहे. आणि या विश्वात तुम्हाला कितीतरी विचारेल. सांगा तुमच्या देहाला संशयाचा योग्य जाणीवा आपण म्हणजे या विश्वाच्या ठिकाणी आम्ही वावरू लागल्यानंतर आमच्या देहाला संशय असली पाहिजे. याच्यासाठी सांगा पिताश्री आमच्या या दोघांच्या आनंदामध्ये आला. यावेळी तुमचा जन्म मी या ठिकाणी घडविला आहे. तुझा जन्म झाला आहे तो अकांत आहे. अकांत आहे. तुझा कालांत झाला. तुझा अंत नाही. या तुझ्या
माझ्या पक्षात ये. माझा पक्ष आहे, मला आवडला आहे. माझ्यात काय मिळणार तुम्हाला? हे पक्ष